निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी विवेकानंद केंद्र कार्यकर्ती केतकी फडके आज श्रीमद भगवद्गीता आणि स्वामी विवेकानंद हे डॉक्टर लीना रस्तोगी यांनी लिहिलेल्या पुस्तकातील उतारा वाचून दाखवणार आहे। नेयः स नित्य संन्यासी। संन्यास आणि संन्यासी या दोन शब्दांबद्दल जनमानसात वेगवेगळ्या धारणा असतात हे आपण पाहतोच। अगदी सामान्य लोकांना तर संन्याशाविषयी प्रचंड कुतूहलही असते। संन्यास हा वानप्रस्थानंतरचा चतुर्थ आश्रम आहे आणि त्या आश्रमात सांसारिक कर्मांचे काही बंधन उरत नाही असे मानणारे लोक समाज रचनेच्या दृष्टीने विचार करतात। भोळी भाबडी जनता तर भगवी वस्त्रे धारण करणाऱ्याला संन्यासी हे प्रमाणपत्र लगेच देऊन टाकते आणि श्रद्धायुक्त अंतःकरणाने त्यांच्या चरणी लागते। त्यांचा उदरनिर्वाह करणे हे गृहस्थाश्रमी लोकांचे दायित्व आहे अशी समाजातील 80% लोकांची धारणा असते आणि सर्वसाधारणपणे संन्यासी हा त्याच्या वेशावरूनच ओळखला जातो ही वस्तुस्थिती आहे। काही बकध्यानी लोक भोळ्या जनतेच्या श्रद्धेच्या भांडवलावर स्वतःचे उखळही पांढरे करून घेतात हेही सांगावयास नकोच। त्यामुळेच मग कवीजन त्यांना कोपरखळ्या देतात की ही गळ्यात घालून तुळशीची लाकडे ही काय भवाला दुरी करतील माकडे बाहेर मिरविती आत हळीशी पाकडे। किंवा मग सरळ सरळ शापवाणीच उच्चारतात की टिळा टोपीवर शिळा पडू दे। ही झाली संन्यास शब्दावरील श्रद्धेचा चेक वटवून घेणाऱ्या दांभिकांची कथा। परंतु खरा संन्यासी असतो ती श्रीमद शंकराचार्य स्वामी विवेकानंद पूजनीय गोळवलकर गुरुजींसारखा किंवा अगदी आजचे उदाहरण द्यावयाचे तर श्रद्धेय स्वामी गोविंददेव गिरींसारखा। व्याकरण दृष्ट्या पाहिले तर संन्यासी हा शब्द सम अधिक नी अधिक अस या धातूला घ्न हा कृदंत प्रत्यय लागून बनला आहे। संन्यास म्हणजे सम्यक न्यास म्हणजेच सम्यकतया पूर्णपणे सोडून देणे। प्रापंचिक विषयभोगांचाच नव्हे तर वासनांचाही संपूर्णतया त्याग म्हणजेच संन्यास। भगवी वस्त्रे दंड कमंडलू वगैरे ही संन्यासाची फक्त बाह्य ओळख आहे। गीताकाराच्या दृष्टीने मात्र संन्यास ही एक मानसिक अवस्था आहे। गीतेचा भर आश्रम संन्यासावर किंवा दंड कमंडलू टिळा टोपी भगवी वस्त्रे या बाह्य स्वरूपावर नसून वृत्ती संन्यासावर म्हणजेच संन्यस्त वृत्तीवर आहे। संन्यास किंवा संन्यासी या शब्दांवर गीताकारांचे सखोल चिंतन आहे। गीता सांगते की काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदुः म्हणजेच फळाची आशा धरून केलेल्या काम्य कर्माचा त्याग म्हणजे संन्यास असे प्रबुद्ध लोक म्हणतात। म्हणून गीतेला अभिप्रेत असणाऱ्या संन्यासाला किंवा संन्यासी व्यक्तीला आवश्यक असणारी लक्षणे म्हणजे निष्काम कर्मयोगाची अविरत साधना, लोकोद्धाराची तळमळ, तितिक्षा
आणि इहामूत्र फल विराग म्हणजेच इह लोकातील फळांची तर सोडाच, स्वर्गाची व पुण्यप्राप्तीची सुद्धा अभिलाषा न बाळगणं. प्रपंचाविषयी विरक्ती वा अनासक्ती हा ह्या सर्व लक्षणांचा भक्कम पाया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतो की अनाश्रितः कर्मफलम कार्यम कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निन्न चाक्रियः. म्हणजेच कर्मफळाची आस न बाळगता जो कर्तव्य कर्म करीत राहतो तोच संन्यासी, तोच योगी. अग्निहोत्रादी कर्मे सोडून देणारा वा निष्क्रिय मनुष्य संन्यासी वा योगी नव्हे. याचाच अर्थ असा की कर्मफलावर अवलंबून न राहता जो कार्य कर्म करीत राहील तोच खरा संन्यासी. संन्यास म्हणजे दुसरे तिसरे काही नसून योगच, असेही गीतेत पुढे म्हटले आहे. यम संन्यासमिती प्राहुर्योगम विद्धी पांडव. थोडक्यात स्वार्थाचा यत्किंचितही विचार न करता जो सतत कार्यरत असतो, परंतु ते कार्य केवळ कर्तव्य बुद्धीने केलेले असते, त्या कार्यात कोणतीही भावनिक गुंतवणूक नसते, असे आचरण हीच गीताशास्त्रानुसार संन्यासाची खरी ओळख. पूर्ण समर्पणाच्याही अर्थी गीतेत सम अधिक नि अधिक अस धातूचा प्रयोग झालेला आहे. येतू सर्वाणी कर्माणी मयी संन्यस्य अशी पंक्ती गीतेत येते. माझ्या ठिकाणी सर्व कर्मे अर्पण करून असाच येथे संन्यस्य शब्दाचा अर्थ आहे. संन्यासाचा हा आयाम तर अधिकच लोभस आहे. भगवंताला कोणी कधी अपवित्र वस्तू अर्पण करणारच नाही. आता जर प्रत्येक कर्मच भगवंताला अर्पण करावयाचे तर ते शुद्धच असले पाहिजे, असा यातील गूढ अर्थ. कर्मशुचितेचा याहून श्रेष्ठ मापदंड दुसरा कोणता असू शकेल? शिवाय कर्मेच जर अर्पण केली तर त्यांच्या फलावरही कर्त्याचा हक्क पोहोचत नाही, म्हणजे आपोआपच त्यातील मानसिक गुंतवणूक किंवा आसक्ती खुंटते. मग चित्तशुद्धी, कर्मशुचिता आणि वैराग्य अगदी आपण होऊन तेथे नांदायला येतात. कोणतेही कर्मकांड न करता किंवा ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास या आश्रम परंपरेविना. संन्यासाविषयीचे श्रीमद भगवद्गीतेतील हे निकष अभ्यासल्यावर असे वाटून जाते की जणू काही स्वामी विवेकानंदांच्या चरित्रावरूनच त्यांची रचना झाली आहे. स्वामीजी जन्मभर कार्यरत राहिले, पण अनासक्त वृत्तीने. यौवनाच्या उंबरठ्यावर असतानाच त्यांच्यावर घराची जबाबदारी पडली होती. त्यावेळी मिळेल ते काम करून घर तगविणे हेच त्यांचे कार्यकर्म, विहित कर्म किंवा कर्मयोग होते आणि ते त्यांनी निरलसपणे केलेही. त्याच कालखंडातील एक घटना. त्यांचे पिता श्री विश्वनाथ दत्त यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या संधी साधू नातलगांनी त्यांचे घर गिळंकृत करायचा घाट घातला होता. न्यायालयात त्यांनी तसा दावा लावला. असहाय्य माता भुवनेश्वरींच्या डोळ्यांपुढे अंधार दाटला. पण युवा नरेंद्र मात्र कणखरपणे उभा होता. त्यावेळी त्यांच्या वडिलांचे मित्र ॲडव्होकेट श्री उमेशचंद्र बंदोपाध्याय यांनी आपण होऊन त्यांचा दावा लढवण्याची तयारी दर्शवली हे खरे, पण त्यावेळची युवा नरेंद्राची धैर्यशीलता आणि विरुद्ध पक्षाच्या वकिलांना निर्भयपणे दिलेली नेमकी, मुद्देसूद व तर्कशुद्ध उत्तरे ऐकून स्वतः न्यायाधीशांच्या तोंडून उद्गार निघाले की मुला तू एक उत्कृष्ट वकील होशील. त्यांनी फिर्याद जिंकली, पण ह्या विजयावरची वा न्यायाधीशांच्या तोंडाच्या गौरवोद्गारावरची स्वतःची नरेंद्राची प्रतिक्रिया काय होती? ते धापा टाकत घरी गेले. घर वाचल्याची सुवार्ता आईला दिली. परत आपल्या कामात मग्न. त्या घरात त्यांना स्वतःला राहायचे नव्हतेच. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर. त्याला वैयक्तिकरित्या त्या घराचाच काय, कशाचाच मोह नव्हता. परंतु विहित कर्माला मात्र त्यांनी कधीही पाठ दाखविली नाही. त्याच कालखंडात त्यांनी श्रीरामकृष्ण परमहंसांना एक दिवस विनंती केली की कसेही करून माझ्या आईच्या आणि भावंडांच्या मुखात 2 घास पडावे, असे साकडे कालीमातेला घाला.
पण परमहंस तरी सामान्य थोडेच होते. ते असाधारण शिष्याचे असामान्य गुरु होते. आपल्या सशिष्याची त्यांनाही परीक्षा घ्यावयाची होती. ते फक्त हसले, म्हणाले, आज मंगळवार आहे, मातेचाच वार. तू रात्री काली मंदिरात जाऊन स्वतःच माग. तुझे मागणे नक्की पुरे करील. झाले. गुरुवचनावर पूर्ण श्रद्धा ठेवून सायंकालीन आरतीनंतर हा शिष्य काली मंदिरातच थांबला. रात्र वाढत गेली. चित्त एकाग्र करून नरेंद्राने अपार श्रद्धेने नेत्र मिटले. रात्र हळूहळू पुढे सरकत होती. मध्यरात्र झाली आणि काय आश्चर्य, देवीची मृण्मयी मूर्ती चिन्मयी होऊन पुढे उभी होती. त्यानंतर काय आणि कसे घडले हे ती देवीच जाणे. नरेंद्राच्या मुखातून मात्र फक्त अस्फुट स्वरात भक्तिविभल उद्गार निघत होते. माते, विवेक दे, वैराग्य दे, ज्ञान दे, भक्ती दे. हाच प्रकार ओळीने तीनदा झाला. परिवाराचे कष्ट पाहून व्याकुळ व्हावे, आर्थिक स्थैर्याची याचना करण्यासाठी देवी पुढे नतमस्तक व्हावे आणि शेवटी मागावे मात्र विवेक, वैराग्य, ज्ञान, भक्तीचे मागणे. या प्रकाराचे मर्म हेच की जागृतावस्थेत सांसारिक कर्तव्याची पुरेपूर बूज राखली तरी आत्ममग्न तुर्यावस्थेत मात्र आतला संन्यासीच कुरघोडी करीत असे. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती, म्हणजेच ब्रह्माशी एकरूप झालेला योगी सदैव प्रसन्न चित्त राहतो. त्याला न कशाचे दुःख असते न कोणतीही इच्छा. खरे तर त्यावेळेपर्यंत हा तरुण स्वामी विवेकानंद झालेला नव्हता. तो विश्वनाथ दत्तांचा पुत्र नरेंद्र दत्तच होता. परंतु संन्यस्त वृत्ती मात्र त्याच्या अंगी तेव्हापासूनच दृढमूल झालेली होती. नरेंद्राचे रूपांतर स्वामी विवेकानंद मध्ये झाल्यानंतरचा एक प्रसंगही असाच बोलका आहे. सन 1892च्या सप्टेंबर महिन्यात स्वामीजी एकदा रेल्वेने मुंबईहून पुण्यास जात होते. त्यांच्या डब्यात 3-4 महाराष्ट्रीय युवकांची आपसात चर्चा चालू होती. चर्चेचा विषय होता संन्यास. त्यांच्यापैकी 2 जण संन्यासाचरणातील दोष दाखवत होते. संन्यासी जनांच्या निष्क्रियतेवर ताशेरे ओढत होते. तर त्यांच्यातील एक जण लोकमान्य टिळक संन्यासाचा महिमा पटवून देण्याचा प्रयत्न करीत होते. स्वामीजी मन लावून ही चर्चा ऐकत होते. विषय जिव्हाळ्याचा असल्यामुळे नकळत तेही या तर्कयुद्धात सामील झाले आणि परोपरीची उदाहरणे व उद्धरणे देऊन त्यांनी शेवटी पटवून दिले की राष्ट्रीय जीवनाचा उच्च आदर्श समग्र भारतात संन्याशांनीच दाखवून दिलेला आहे. सर्व कर्माणि मनसा संन्यासास्ते सुखम वशी, म्हणजेच आत्मसंयमन करणारा आत्मनिष्ठ योगी सर्व काम्य कर्मांचा मनाने त्याग करून सुखाने राहत असतो. अर्थात संन्यास किंवा त्याग हा फक्त काम्य कर्मांचा किंवा फलाशेचा करावयाचा असतो. निष्क्रियता म्हणजे संन्यास नव्हे. स्वामीजी पुढे असे म्हणाले की काही स्वार्थी व्यक्तींनी संन्यासाला काळीमा लावलाही असेल, पण तो त्या व्यक्तीचा दोष आहे. तेवढ्यावरून भारताच्या समस्त संन्यासी संप्रदायाला दोष देणे न्यायसंगत ठरणार नाही. स्वामीजींच्या उपर्युक्त वक्तव्यातून भारतीय संस्कृतीच्या अभ्यासपूर्ण अभिमानाबरोबरच संन्यास संकल्पनेचे त्यांचे यथातथ्य आकलनही दृष्टिगोचर होते. उपनिषदातील आणि पर्यायाने गीतेतील तत्वज्ञान त्यांनी आत्मसात करून घेतले होते. सन 1884 मधला हळवा तरुण सन 1892 पर्यंत एक परिपूर्ण संन्यासी बनला होता, तो स्वतःच्या अंगभूत संन्यस्त वृत्तीमुळेच. ही संन्यस्त वृत्ती स्वामीजींच्या रोमारोमात भिनली होती. सर्व धर्म परिषदेत भाग घेण्यासाठी शिकागोला गेले असताना त्यांच्याजवळील पैसेही संपले आणि बॅरोज साहेबांचा पत्ता लिहिलेला कागदही हरवला. त्यावेळी त्यांना अत्यंत हालअपेष्टा भोगाव्या लागल्या आणि अवहेलना सोसावी लागली. तो सारा प्रकार ज्या सहजतेने आणि अविचलपणे ते सहन करू शकले ते तुल्य निंदास्तुती अशा अंगी मुरलेल्या संन्यस्त वृत्तीमुळेच. वस्तुतः ख्रिस्ती धर्म आणि ख्रिस्ती सभ्यतेचे श्रेष्ठत्व सिद्ध करणे हाच त्या सर्व धर्म परिषदेचा छुपा हेतू होता.
परंतु संन्यासी संप्रदायाचा प्रतिनिधी बनून आलेल्या स्वामीजींनी जेव्हा हृदयाच्या अंतःस्थलातून माझ्या अमेरिकेतील भगिनींनो आणि बंधूंनो असे उत्स्फूर्तपणे संबोधले, तेव्हाच खरे तर संन्यास संकल्पनेविषयीच्या अपसमजाची कोंडी पार फुटून गेली. पुढे सर्व धर्म परिषदेच्या अंतिम दिवशी 27 सप्टेंबर 1893 तर आपल्या प्रभावी शैलीने त्यांनी विधान केले की ह्याच सर्व धर्म परिषदेने सिद्ध केले आहे की आध्यात्मिकता, पवित्रता, दया, दाक्षिण्य इत्यादी गुणांचा कुण्याही एका विशिष्ट धर्माने मक्ता घेतलेला नाही. प्रत्येक धर्माच्या ध्वजावर यापुढे लिहिले जावे की संघर्ष नको, परस्परांना सहाय्य करा, एकमेकांना आत्मसात करा, कलह नको, मैत्री हवी, शांती हवी. त्यांच्या या रुजू परंतु ठाम विधानाने सर्व धर्म परिषदेचा हेतूच उधळला गेला. अवघ्या अमेरिकेने नवयुगाच्या या नव्या आचार्यांचे स्वागत केले. तोपर्यंत ते बापडे हेच ऐकत आले होते की मनुष्याचा जन्म पाप वासनेतून झालेला आहे. आणि आता पूर्वेकडचा एक तेजस्वी संन्यासी त्यांना दिलासा देत होता की आपण सर्व अमृतस्य पुत्रा आहोत, नित्य शुद्ध बुद्ध मुक्त आहोत. आता उठा, जागे व्हा, स्वतःच्या स्वरूपाचा वेध घेण्याचा, त्याचा विकास साधण्याचा मार्ग सर्वांना खुला आहे. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.